हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू मुकादम ॲग्रो फार्म्स. ही आहे शेड ऑलमोस्ट 46x25ची शेड आहे. याच्यामध्ये काही नग भरलेले आहेत आणि काही बकरे आहेत. छोटी पिल्लं बघू शकता त्यांची. हा व्हिडिओ फक्त आता फर्स्ट व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये फार्मबद्दल आणि इथे भरलेल्या सगळ्या जनावरांबद्दल माहिती देतो आहे. खाऊन पिऊन एकदम शांत बसलेले आहेत आता. ह्या बकऱ्या आहेत दोन्ही. एकीने गाभ पकडलाय, एक दुधाची आहे. हा आहे बोर बकरा, बोर आहे. बाकी सगळे बकरे असे सुट्टे आहेत, पकडले बांधून ठेवलेले नाही आहेत. हा फक्त थोडासा जास्त व्हायलंट आहे, 2 दात केलेले आहेत. आणि हा आहे गुजरी, बघू शकता खस्सी केलेला आहे. हे बाकीचे ही सोजतची लॉट आहे. ऑलमोस्ट 40-50च्या रेंजमधले हे बोकड आहेत. हे 5 नग आहेत सोजतचे, बघू शकता. खूप क्युरियस आणि एनर्जेटिक राहतात पूर्ण दिवस. हा आहे हैदराबादी नग, खूप लोभस आहेत. आपण जरी एंट्री जरी केली फार्ममध्ये की जवळ यायला रेडी असतात ते. आणि ते तिथे फाईट चालू आहे. छोटे पिल्लू 3-3 महिन्याचे आहेत. खाऊन बसलेले आहेत आता. दुपारची वेळ आहे, ऑलमोस्ट 12 वाजलेले नाही आहेत अजून. ह्याची वैरण पण यांनी जे खायला टाकलेलं ज्वारी होती, हिरवी जी यांनी साफ केली आहे. आता दुपारच्या वेळेस यांना परत खायला देऊ आपण. हे यांचं व्यवस्थित असं साफ असतात, ज्याच्यामध्ये बोकड फिरतात फ्री, साफ असतात. फक्त एंडला जे आपली बीट असते यांची लेंडी, ती आम्ही तिकडे ठेवलेली आहे. इन द सेन्स या बकऱ्या आहेत, तुम्ही बोलू शकता स्मार्ट आहेत, कारण ते नॉर्मली इकडे लीक वगैरे लघवी वगैरे करत नाही. त्या इकडे जी लेंडी ठेवलेली आहे त्यांची, तिकडेच ते लीक करत असतात. बाकी एकदम फ्री रेंजमध्ये सगळे बोकड हेल्दी आहेत, खाऊन वगैरे. हा व्हायलंट आहे म्हणून बांधून ठेवला आहे, पण तो पण दुपारच्या वेळा संध्याकाळच्या वेळा खुला सोडत असतो. रात्री पूर्ण वेळ तो खुलाच असतो, बघू शकता. एक मिनिट, हे आपल्या आडियाला येत नाही छोटी पिल्ला, म्हणजे ते बसले की बसले. उठे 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 उठे. हा बघा, हा बोर हेल्दी आहे. आणि हाईट तशी जशी बोरची बनते कमीच असते हाईट दुसऱ्या ब्रीड्सपेक्षा. पण ह्याचा कोठा म्हणजे हा आडवा जास्त होतो असं बोलतात. सो हा आणला तेव्हा काहीतरी असेल, पण आता ऑलमोस्ट 5 किलो वजन वाढलेलं आहे याचा 1-1.5 महिन्यामध्ये.
हा त्याच्याबरोबर ठेवला. ही सोजेची लॉट जी बोललो मी ती वेगळ्याच कंपार्टमेंटमध्ये आहे. तर ह्या बकऱ्या मी म्हटलं की आम्ही पूर्ण शेड साफ करून जे लेंड्या आहेत बीट आहेत बकऱ्यांच्या त्या मी एका ठिकाणी जमा करतो. सो दॅट बकऱ्या ज्या आहेत त्या यू कॅन से दे आर स्मार्ट. ते स्वतःला क्लीन ठेवतात व्यवस्थित स्वतःच आणि येऊन इकडेच उभ्या राहतात, इकडेच लघवी करतात मोस्टली. आणि कधी काय खायचं झालं किंवा फिरत असताना बीट केली तर नाहीतर त्यांचा जो कंपार्टमेंट आहे तो व्यवस्थित साफच ठेवतात त्या. त्यांच्या कंपार्टमेंटमध्ये ही छोटी पिल्लं पण बसलेली असतात. ओके, ही आहे सोजतची लॉट. चला बघू शकता. हा ब्लॅक अँड व्हाईट आहे. फक्त अन्य अगोदर ज्यांच्याकडे होता ते लोक शौकीन टाईप होते. सो त्यांनी कलर लावलेला आहे आणि ट्रिम पण व्यवस्थित केलेलं आहे. हे दोन लोभस जनावरं आहेत. आपण जेव्हा पण एंट्री करतो यांच्या कंपार्टमेंटमध्ये मोस्टली बकऱ्या म्हटलं की एकदम लोभस असतात. ते माणसाकडे एकदम आकर्षित होतं. बघा, फॉलो करतात, लगेच मागे लागतात. काही खायची आशा नाही, फक्त ते बरोबर असतात आपल्या. हा एक नग आहे दोघा. तर हा छोट्या पिल्ल्यांचं कंपार्टमेंट. कोरोना व्हायरस जेव्हा आउटब्रेक झाला आणि ब्रॉयलर त्याच्या अगोदर भावाने आणून ठेवलेला. ब्रॉयलर आता इतक्या चंचल झाल्यात की हातात येत नाही. गावठी कोंबड्यांसारखे एकदम फास्ट झाल्यात. आणि हे आहेत छोटे बच्चे म्हणजे ऑलमोस्ट नेक्स्ट इयरसाठी रेडी होतील. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.